पहिला पाऊस. हो मित्रांनो, या पहिल्या पावसाचा आनंद घ्यायसाठी आपण आज जाणार आहे यवतमाळमध्ये. पहिल्या पावसात शिवार दरवळतं नव्या नव्या सुगंधात. हिरवगार एक स्वप्न उभारी घेत धरतीच्या मनात. असा हा पाऊस आपला सर्वांना आनंद देतो, भिजून टाकतो, नाचायला बागडायला शिकवतो. आणि याच आनंदामध्ये आम्ही यवतमाळची राईड करत करत डिमार्टला आलो. आणि हो, डिमार्ट बघितल्यानंतर आम्ही पुढे गेलो एलिमेंट मॉल. आणि तिथनं आम्ही थोडं पुढे सरकावत निसर्गरम्य वातावरणात रेल्वे ट्रॅक कडे गेलो. हो मित्रांनो, आपल्या यवतमाळच्या बाहेर बनणारा जो रेल्वे रूळ आहे तिथे आम्ही गेलो आणि तिथनं आम्ही घेतला झक्कास व्ह्यू. आणि मग आनंद घेतला या निसर्गरम्य वातावरणाचा, म्हणजेच पहाड, हिरवगार वातावरण आणि तुमच्यासाठी सेल्फी पॉइंट. तर यवतमाळकर, हा होता या वर्षीच्या पावसाळ्यातील भिजलेला पहिला दिवस आणि हे निसर्गरम्य वातावरण